दिवाळी सणाचं औचित्य साधून पनवेल महापालिकेच्या नगरसेविका राजश्री वावेकर आणि भाजप नेते महेंद्र वावेकर यांच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याअंतर्गत नवीन पनवेल येथील शहीद तुषार शामराव चव्हाण उद्यानामध्ये कंदील सजावट स्पर्धा, दिवा सजावट स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि गायन स्पर्धा सोमवारी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. नवीन पनवेल येथील शहीद तुषार शामराव चव्हाण उद्यानामध्ये नगरसेविका राजश्री वावेकर आणि भाजप नेते महेंद्र वावेकर यांच्या माध्यमातून दिवाळीनिमित्त प्रभाग क्रमांक 16 करिता कंदील सजावट स्पर्धा, दिवा सजावट स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि गायन स्पर्धा आयोजित करण्यात आली असून मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचं औचित्य साधून नगरसेविका राजश्री वावेकर यांच्या निधीमधून उभारण्यात आलेल्या पानपोईचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला पनवेलच्या महापौर डॉ कविता चौतमोल, सभागृह नेते परेश ठाकूर, स्थायी समिती सभापती संतोष शेट्टी, प्रभाग समिती बचे सभापती समीर ठाकूर, नगरसेवक विकास घरत, भाजप नेते महेंद्र वावेकर, युवा नेते हॅप्पी सिंग, वर्षा प्रशांत ठाकूर, अर्चना परेश ठाकूर, शिवाजी भगत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितलं की भारतीय संस्कृती ही उत्सवांची संस्कृती म्हणून ओळखली जाते. दिवाळी अनेकांकडे रांगोळी बनवण्याची तसेच सजावट करण्यासारख्या विविध कला असतात, परंतु त्यांना आपली कला सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध नसते. या कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल नगरसेविका राजश्री वावेकर आणि महेंद्र वावेकर यांचे आभार मानलेत. दादाने सांगितलं, वावेकर आता बोलले की 1.5-2 वर्षानंतर आज सगळे कुठे बाहेर येत आहे, काहीतरी कार्यक्रम घेत आहे आणि अशाच प्रकारचा एक वेगळा कार्यक्रम दिवाळीच्या निमित्ताने सगळ्यांना, लहान मुलं असतील किंवा तरुण मुलं असतील आणि त्यांच्यात कलागुण आहे असे सगळे एकत्र करण्यासाठी राजश्रीताईंनी एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. आकाश कंदील बनवणे आणि पंत्या रंगवणे खूप चांगला उपक्रम ताईंनी केला आणि त्याच्या बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. त्या खऱ्या अर्थानं राजश्रीताईचं कौतुक याच्यासाठी करावं असं वाटतं की ताईंना खूप नवीन नवीन आयडियाज घेऊन त्या कार्यक्रम करतात आणि गेल्या 2 वर्षामध्ये काय करायचं काय करायचं ह्या त्यांचा कल्पना असताना मला वाटतं त्यांनी तरीही कोरोनाच्या काळात बरेचसे कामं केले असतील. मग काय त्यांची कामं अशी असतात की ते हिडन असतात, त्या सांगत नाही, केल्यानंतर सांगतात की आम्ही अशी अशी कामं केली आणि खूप चांगलं काम राजश्रीताईच्या वॉर्डामध्ये चालू आहे. अगदी मग यंग जनरेशनमध्ये मिळून माईफचा ग्रुप असेल किंवा त्यांची संस्था असेल, परवाच त्याच्या संस्थेचा 6वा वाढदिवस साजरा झाला, त्यानिमित्ताने ताईंची भेट झाली. त्या न कळत किंवा कळत असेल त्यांचं जे काही योगदान असेल त्या संस्थेला देत असतात की यंग जनरेशन कशी पुढे जाईल याबद्दल त्यांचं लक्ष असतं. बऱ्याचशा गोष्टी त्या करत असतात पण दाखवत नसतात, कमी बोलतात पण काम खूप चांगलं करतात. त्याबद्दल मी राजश्रीताईचं खूप इथे कौतुक करते. सगळ्यात आधी आजपासून सुरू झालेल्या या वसुबारस, त्यामुळे आजपासून सुरू झालेल्या दिवाळीच्या आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि राजश्री वहिनींचं मनापासून अभिनंदन करतो की आपल्या वॉर्डातल्या सर्व या वेगवेगळ्या पद्धतीच्या कलाकारांसाठी त्यांनी आज एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला. इथे आमचे काही सहकारी रांगोळी काढतायत, त्यांच्या रांगोळ्या पूर्ण झाल्या, मग रांगोळी असू द्या. त्याचबरोबर आज दिवा सजावट आहे, त्याचबरोबर सिंगिंग, या वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलं. संपूर्ण गेलं 1.5 वर्ष जर आपण पाहिलं, एका अर्थानं भीतीचं सावट आपल्या सर्वांच्या वरतीच होतं. आता बसल्या बसल्या संतोष अण्णांनी मास्क काढला आणि पहिलं वाक्य बोलले की चायनामध्ये परत वाढतोय. आता काय समजावं, पण आपण चायनीज लस घेतलेली नाही, आपण जी लस घेतली ती भारतीय बनावटीची लस आहे आणि त्यामुळे त्याच्यापासून आपल्याला संरक्षण निश्चितपणानं आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 100 कोटी लसींचं कवच हे आपल्या भोवती उभं केलं आहे, त्याच्या आधारावरती जे आपलं जनजीवन पूर्णपणानं थांबलं होतं ते आता पुन्हा एकदा वेगानं धावायला लागलं. पण कुठे ना कुठंतरी मनामध्ये साशंकता होती, त्यांच्या मनात ते आजही आहे, पण त्याही पलीकडे जाऊन आपण सर्व भारतीय हे उत्सवप्रिय मंडळी आहोत, त्यामुळे उत्सव साजरे करणं, त्या उत्सवामध्ये सहभागी होणं हे आपल्या अनेकांना आवडतं आणि त्यामुळे अशा पद्धतीनं कोणी रांगोळ्या काढतं, कोणी वेगवेगळ्या पद्धतीनं सजावट करत राहतं, यामध्ये आपला आनंद व्यक्त करण्याची भावना आहे आणि ही आनंद व्यक्त करण्याची भावना याला जर स्पर्धेचं रूप दिलं तर अधिक कोणीतरी कोणाची तरी क्रिएटिव्हिटी अधिक चांगल्या पद्धतीनं बाहेर येते आणि त्याला वाव देण्याची आवश्यकता असते. ती राजश्री वहिनींनी आज या निमित्तानं दिली. मी त्यांचं
आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. राजश्री वाळीकर मॅडम यांनी या इथं स्पर्धा ठरवलेल्या होत्या, या स्पर्धेच्या निमित्ताने या इथे आपण ज्या प्रकारे तेथे सर्व नागरिकांना आपण संधी देत आहे, ही संधी अत्यंत महत्वाची असते. जितक्या स्पर्धांमध्ये जितक्या कार्यक्रमांमध्ये आपण स्वतःला सहभागी करून घेतो, जितक्या ठिकाणी आपल्याला स्वतःला त्या इथे मग समजा आपली कला ही दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करता येतो, खरोखर अत्यंत महत्वाचा असा असतो. कारण ह्या निमित्ताने आपल्या स्वतःचा व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो, आपली स्वतःची पर्सनॅलिटी ही ग्रो होत असते, आणि ह्याच्यामुळेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मग समजा नवीन नवीन आव्हानं आहेत, नवीन नवीन आव्हानांना आपल्याला त्या इथे सामोरं जाता येतं, तोंड देता येतं, आणि त्यासाठी म्हणूनच अशा स्पर्धांमध्ये सहभागी होणं आणि त्याचबरोबर आपले मित्र आपले आप्तेष्ट यांना सर्वांना आपण त्याच्या या अशा स्पर्धांमध्ये अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी आपण नेहमीच त्यांना उत्तेजना देणं हे सुद्धा आपलं तेवढंच महत्वाचं काम आहे. राजश्री वाळीकर मॅडम हे यांना मी सभागृहामध्ये नेहमी बघत असतो, त्यांच्या कामाचा मी कामाच्या पद्धत बघत असतो, नेहमीच जनतेशी हितगुज करणं, त्यांच्याशी त्यांच्या समस्या जाणून घेणं, त्यांच्या सूचनांचा आदर करणं आणि आपल्या विकास आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी आपला परिसर आहे तो समस्यामुक्त होण्यासाठी ज्या प्रकारे त्या धडपडत असतात, ही सच्ची धडपड पाहून खरोखरच मनाला समाधान होतं. नमस्कार. सर्वप्रथम दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज मी इथे छोटासा मनोरंजन म्हणजे मुलांना उत्स्फूर्त रांगोळी कार्यक्रम, कंदील स्पर्धा, दिवे स्पर्धा आणि गायन स्पर्धा ह्या आयोजित केलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो आणि त्या चांगल्या प्रकारे मला त्याचा अनुभव आला आणि खूप छान त्यांनी ते सादर केलेलं आहे. त्या कार्यक्रमातनं मला असं वाटतं की हे कार्यक्रम असे छोटे मोठे करत राहावे, त्या ज्याच्यामुळे आजच्या तरुण पिढीला उत्साह निर्माण होतो आणि ह्या कार्यक्रमाला खूप छान प्रसिद्ध प्रतिसाद आलेला आहे.